काय नाही तो नाही ते तू झोपला परत. आज चिपळूणमधला शेवटचा दिवस आमचा. चिपळूण तिवडी. आम्ही गपचूप चाललो आहे पवायला नदीवरती. घरी सगळे झोपलेत. घरच्यांना सांगितलं तर सोडणार नाहीत आम्हाला. आणि गपचूप निघालो. एवढी काही खोल नाही आहे. 5 फूट फक्त आहे. 4 ते 5 फूट. त्यामुळे काही टेन्शन नाही. कुठे इकडून जाऊ इकडून जाऊ काय आधी हाय काय बघा. सूर्याचा का आलाय काय. आज एकदम कडक ऊन पडलाय. थोडा आंघोळ करायला मजा येईल जरा नदीवरती. मला फटाफट भेटले. चांगले भेटले आतमध्ये तिकडे चांगले भेटले. त्या कसं आहे का ते नदीला आपला पूल व्हायला आहे ना तिथे कोण जात नाही ना. आता हे लोक हे वालीला जाऊन आलेले. पहिल्या वालीला गेलो तर आपल्या घराच्या पुढं जायचं पाहिजे. स्वच्छ पाणी असते राहून गणपती कुठे गणपती वगैरे असते पाणी नाही ना खाली जायचं ना. तिकडे जायचं तो व्हायचा आजच गणपती दिसतो. हा आपला आहे. आपला कुठे हे काय बघ गणपती आहे आपलं. आपण इकडं पाळल्यावर आपण जाऊ. हा झोपले तर आपला आहे. उडी मारून उडी मारून पाण्यामध्ये मूर्त्या अजून आहेत तशाच आहेत. अजून त्यांना विरघळायला 1 महिना तरी जाणार. ही आमची मूर्ती. तिला सरळ करून घेतो.
पुढे येतोय लगेच तो. अरे आपल्या तिकडे घरी जायचंय. कोणाच्या घरी? आपल्या सुद्धा बोलला घरी नाही या लवकर. चल जाऊया. तिथे ह्यांच्याबरोबर चला. आम्ही बाहेर आलो. काय थांबूया की जाऊया? आता आंघोळ करून झाले आमची. आता निघालो मासे पकडायला. हे आमच्या सुद्या काकाचं घर. प्रत्येक वेळी हाच आम्हाला मासे पकडून देतो गावाला गेल्यावर. हा सुद्या काका. आकाशामध्ये पावसाचे चिन्ह दिसायला लागलेत, त्यामुळे थोडा वेट करतोय. कारण एकदा पाऊस आला की गढूळ पाण्यामध्ये मासे पकडता येत नाहीत, काहीच दिसत नाही. आणि शेवटी मुसळधार पाऊस चालू झाला. खूप वाट बघितली आम्ही, पण पाऊस काही गेला नाही. त्यामुळे आमचा प्लॅन, मासे पकडायचा प्लॅन रद्द करायला लागला आहे. पाणी दिली कसं नॅचरली पाणी येणार आहे मातीचं. काय बनवणार आहे? कधी? आज लागे? हे काय? हे कोका कोका फुलं काय केली रे? खाली ठेवली काय? मुंबईला सगळ्या आलूवड्यांची पानं घेऊन चाललेत मुंबईला आलूवड्या करण्यासाठी. काय पिशवी? आम्ही चाललोय खाली नेटच्या शोधामध्ये. एक व्हिडिओ अपलोड करायचे, त्यासाठी रेंजचा खूप प्रॉब्लेम होतो इकडे. 2 दिवस अपलोड व्हिडिओ, आपला रोजचा एक टार्गेट असं एक तरी व्हिडिओ अपलोड करायचं. त्यामुळे 1 दिवस गॅप पडलाय, तर आज काही करून केली पाहिजे व्हिडिओ अपलोड. खूप वर्षांनी एकत्र बसलोय आम्ही जेवायला, कारण मुंबईला सगळे वेगवेगळे राहतात.